महाराष्ट्र राज्य श्रमिक यूनियन लाल बावता की ओर से निराधार लोगों के विभिन्न मांगों को लेकर माजलगांव तहसील कार्यालय पर भव्य मोर्चा निकाला गया। भूमिहीन मजदूरों को 2 रुपए 3 रुपए किलो बंद हुआ राशन तत्काल शुरू करना, भूमिहीन किसानों को नया राशन कार्ड, वृद्ध निराधार भूमिहीन 65 वर्ष बुजुर्ग नागरिकों को 21,000 रुपए का तलाठी मार्फत प्रमाण पत्र आदि विभिन्न मांगे की गई है। राज्य शेतमजूर संघटनेच्या वतीने माजलगावच्या तहसीलवर मोर्चा काढण्यात आलेला आहे। यातून प्रमुख मागणी अशी आहे की माजलगाव तालुक्यामध्ये सप्टेंबर ते जानेवारी पर्यंत म्हणजे 5 महिन्याचं वृद्ध निराधाराचं अनुदान गेल्या 5 महिन्यापासून या तहसीलने पाठवलेलं नाही। एकतर 1,000 रुपये महिना हे सरकार देतंय आणि गोरगरीब माणसाला 5-5 महिने जर अनु म्हणजे या ठिकाणी पेन्शन जर देत नसेल तर त्या गोरगरीब फाटक्या माणसानं काय खायचं। असं आमची मागणी अशी आहे की या ठिकाणी वृद्ध निराधाराला 3 महिना 3,000 रुपये पेन्शन मिळाली पाहिजे। शेतमजुराला रॅशन दुकानातून 2 रुपये 3 रुपये किलोनं 35 किलो धान्य मिळालं पाहिजे आणि केरळ राज्यामध्ये जे काय लाल बावट्याचं सरकार आहे त्या ठिकाणी स्वस्त धान्य दुकानातून 13 जीवनावश्यक वस्तू 90 लाख लोकाला वाटप काय त्या ठिकाणी दिलं जातं। आमचं म्हणणं आहे की केरळ राज्याप्रमाणे महाराष्ट्र तर हा फार मोठा राज्य आहे, या ठिकाणी महाराष्ट्राचं फार मोठं उत्पन्न जास्त आहे, त्यामुळं महाराष्ट्र राज्य जास्त प्रमाणामध्ये या ठिकाणी रेशन देऊ शकतं। पण या ठिकाणी शिंदे आणि फडणवीस सरकार आल्यापासून या गोरगरीब माणसाचं शेतकऱ्याचं धान्य या ठिकाणी त्यांनी बंद केलेलं आहे। तर आमची मागणी या ठिकाणी अशी आहे की 2 रुपये 3 रुपये किलोचं रॅशन भूमिहीन शेतमजुराला या ठिकाणी 2 रुपये 3 रुपये किलोनं 35 किलो धान्य मिळालं पाहिजे। नवीन कुटुंबांना रेशन कार्डाची गरज आहे, त्यांना रेशन कार्ड मिळाले पाहिजेत। या इतर मागण्यासाठी या ठिकाणी वृद्ध निराधाराच्या फायली मंजूर करण्यासाठी गोरगरिबाची या ठिकाणी अडवणूक केली जाते व त्यांच्या दलालामार्फत त्यांचे म्हणजे ज्यांचं काय ज्यांना काय उत्पन्न भरपूर अशा लोकांचे अर्ज या ठिकाणी तहसीलमधून मंजूर केल्या जातात। पण जे काय गोरगरीब माणसं आहेत फाटके माणसं आहेत त्यांचे अर्ज या ठिकाणी नवीन मंजूर सुद्धा केले जात नाहीत। त्यामुळे आम्ही तहसीलदारला जॉब विचारणार आहेत की 5 महिने आमचं पेन्शन का दिलं नाही आणि या ठिकाणी अर्ज का मंजूर होत नाही, हा जॉब तहसीलदार